आपलं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार. आज मी तुम्हाला बिन तेलाचे शुगर फ्री इम्युनिटी वाढवणारे मोदक कसे बनवायचे ते सांगणार आहे. लागणारे साहित्य: 1 कप नाचणीचं पीठ, 1 कप मखाना, 8 ते 10 भिजवलेले खजूर, अर्धा कप खोबऱ्याचे काप, अर्धा कप बदाम, पाव कप मगज बी, अर्धा टीस्पून मिरेपूड, अर्धा टीस्पून विलायची पूड. सगळ्यात पहिले मखाना, बदाम, खोबऱ्याचे काप आणि मगज बीची पावडर तयार करून घ्यावी. आता पॅन मध्ये 2 चमचे तूप टाकावे. सगळ्यात पहिले नाचणीचे पीठ 3 ते 4 मिनिटं भाजून घ्यावे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता परत 2 चमचे तूप टाकावे. मिरे पूड मिक्स करूया. आता तयार केलेली पावडर 2 मिनिटं भाजून घ्यावी. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. भिजवलेला खजूर 2 ते 3 चमचे पाणी टाकून पेस्ट तयार करून घ्यावी. आता 2 चमचे तूप टाकून खजुराची पेस्ट 2 मिनिटं परतून घेऊया. खजुराच्या पेस्ट मध्ये सगळे पीठ मिक्स करावे. गॅस बंद करून सगळं नीट मिक्स करावे. आता विलायची पूड मिक्स करूया. एका प्लेट मध्ये हे मिश्रण काढून घेऊया. मी हा मोदकचा साचा वापरत आहे. व्हिडिओ मध्ये दाखवल्याप्रमाणे साच्यात मिश्रण भरावे. तुम्हाला जर वंदना रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हा झाला मोदक तयार. या संकष्टीला हा मोदक नक्की करून बघा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.